हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 10वा अध्याय विभूती योग शिकणार आहोत. अध्याय चालू करण्या अगोदर सर्वांना हरे कृष्णा आणि मी मंगलाचरण म्हणते. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओम विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामीन इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. पल्लवी माताजी आल्यात का? बरं, त्या आल्या की मला जरा कुमुद माताजी रिमाइंड करा, त्यांना को होस्ट करते. तर आता कालचा अध्याय आपण बघितला. त्यात अनेक गोष्टी कृष्णाने अर्जुनाला सांगितल्या की त्याला कुठले भक्त आवडतात की जे मत्सरी नाहीयेत आणि जे मत्सरी नाहीयेत आणि ज्यांना कृष्णामध्ये श्रद्धा आहे त्यांनाच हे परम गुह्य ज्ञान तो प्रदान करतो. आता शेवटी अध्यायाच्या शेवटी कृष्णाने सांगितलंय 9वा अध्याय, मनमना भव मद्भक्तो. तू मन सतत माझ्यामध्ये ठेव, माझी भक्ती कर, मला नमस्कार कर, मला शरण ये, हे सांगितलंय. आणि परत 9वा अध्याय जिकडे कृष्णाने महात्मा कोण आहे याबद्दल सांगितलंय, त्यात एक शब्द आहे सततम कीर्तयन्तो मां, की महात्मे म्हणजे कोण आहे की जे सतत कृष्णाचं कीर्तन करतात, सतत कृष्णाच्या विचारात असतात, कृष्णाची स्तुती करतात. मग आता अर्जुनाचा प्रश्न आहे 10व्या अध्यायात की मी सतत तुझं कीर्तन कसं करू, सतत तुझंच चिंतन कसं करू. तर आता आपण अध्याय 10वा ऐकूया. आता विभूती योग. विभूती म्हणजे काय मला सांगा बरं, कोण सांगू शकेल? विभूती म्हणजे काय? तुम्हाला अनम्यूट करायला येतंय, बोला. महान व्यक्ती, महान. बरोबर बरोबर. आणि कोणाला काय सांगायचंय? काही वेगळं सांगायचंय का? तुम्ही बरोबर सांगितलं. विभूती म्हणजे महान व्यक्ती, किंवा आपल्याला आपण मंदिरात जेव्हा जातो आणि अंगारा गुरुजी देतात, भस्म देतात, त्याला सुद्धा विभूती म्हणतात. पण विभूतीचा आणि एक अर्थ आहे, हा संस्कृत शब्द आहे. तर विभूती म्हणजे ऐश्वर्य. बरं, तर इकडे आपण कोणाचं ऐश्वर्य बघणार आहोत? आपण कृष्णाचं ऐश्वर्य बघणार आहोत. कृष्ण आपल्याला त्याचा ऐश्वर्य दाखवणार आहे. कारण बऱ्याचदा बघा, समजा जर आपल्याला माहिती असेल की आमका श्रीमंत आहे, तर आपण पहिल्यांदा म्हणत नाही तो श्रीमंत आहे,
आमका आमका माणूस, आपण म्हणतो अरे वा, याचा आलिशान फ्लॅट आहे, याच्याकडे 10 गाड्या आहेत, याच्याकडे इतके नोकर आहेत, याची इतकी मोठी कंपनी आहे, आणि मग आपण सर्टिफिकेट देतो की हा माणूस श्रीमंत आहे. मग आता कृष्ण हा सर्व श्रेष्ठ आहे, हा सर्व लोक महेश्वरम आहे, सर्व लोकांचा तो ईश्वर आहे. मग त्याबद्दल आपल्याला त्यांनी सांगितलं पाहिजे ना की हे माझं ऐश्वर आहे बघा, मगच आपल्याला पटेल. तर त्या कारणासाठी कृष्ण हे जे ऐश्वर आहे त्याच्याबद्दल आपल्याला सांगणार आहे आणि अर्जुन विनंती करणार आहे. तर आता मला तुम्ही सांगा बरं की अर्जुन हा कृष्णाला अशी विनंती का करतोय की मला तुझं ऐश्वर्य दाखव. तुम्हाला काय वाटतंय की का अर्जुनाला त्याचं ऐश्वर्य बघायचंय? सांगा, कोण सांगेल? हात वर करा. बरं, आता मी परत प्रश्न विचारते की अर्जुनाला कृष्णाचं ऐश्वर्य कसं का बघायचंय? कोण सांगेल? बरं, चला आता मीच सांगते की तो सतत कृष्णाचा विचार करू शकेल. आपण कसे असतो, या आपण आपण या भौतिकाकडे खूप आकर्षित होतो, आणि मग एकदा आपण आकर्षित झालो ना की आपण त्याचा एकसारखा विचार करू लागतो. तर अशी आपली मेंटॅलिटी किंवा अशी आपली मनस्थिती होते. ऐश्वर्याकडे आपण लगेच आकर्षित होतो. म्हणून अर्जुनाला असं वाटतं की जर मी कृष्णाचं ऐश्वर्य बघितलं तर मात्र मी सतत त्याचा विचार करीन आणि माझी भक्ती सुद्धा कशी होईल, अविचल भक्ती होईल आणि कधीच ती खचणार नाही. तर म्हणून हा प्रश्न अर्जुन कृष्णाला म्हणतो की मला तुझं ऐश्वर्य दाखवायचं, मला तुझं ऐश्वर्य बघायचंय. आणि जेव्हा कृष्ण त्याचं ऐश्वर्य सर्वांना दाखवणार आहे तेव्हा अर्जुन ते सगळं बघणार आहे, आणि अर्जुन एक माध्यम झाला ज्याच्यामुळे आपल्यालाही आज कृष्णाच्या ऐश्वर्याचं दर्शन होणार आहे. आणि जो आपला साधा एक माणूस असतो, एक गृहस्थ असतो किंवा कुठलाही मानव असतो, त्याला हृदयामध्ये कृष्णाबद्दल बघा काहीही प्रेम नसतं बरं का, आणि त्याला जे काय आध्यात्मिक आहे त्याचं चिंतन करायला खूप अवघड जातं. बघा, मी तुम्हाला आता किती सांगत आहे की कृष्णाचं सुद्धा रूप आहे, पण त्याचं रूप दिव्य आहे. त्याचं शरीर आपल्यासारखं नाहीये, त्याच्या शरीराचा नाश होत नाही असं मी तुम्हाला सांगते. पण आपल्याला ते एक्सेप्ट करायला किंवा त्याचा विचार करायला, त्याच्यावर चिंतन करायला, त्याच्या दिव्य स्वरूपावर अवघड जातं. पण एक साधा माणूस जो आहे की ज्याला काही ज्ञान नाहीये, कृष्णावर प्रेम नाहीये आणि तो त्याच्यामुळे कृष्णाचा सारखा विचार करू शकत नाही, तर असा माणूस भौतिकाने आकर्षित होतो. म्हणून कृष्ण त्याला त्याचं अर्जुनाला त्याचं ऐश्वर्य दाखवतो. म्हणजे जो भौतिक माणूस आहे तो त्याच्यावर ध्यान करू शकेल. जो कृष्ण आज आपल्याला त्याचं ऐश्वर्य दाखवणार आहे त्याच्यावर ध्यान करू शकेल. म्हणजे कसंही करून कृष्ण म्हणतोय तुम्ही माझं चिंतन करा, माझ्यावर ध्यान करा, माझा विचार एकसारखा करा, मग तुम्हाला प्राप्ती होईल माझी. तर आता आपण बघूया
ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना जिकडे आहात तिकडनं आपण साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी खूप पुस्तकं लिहून ठेवली आहे, अनुवाद केलेला आहे, त्यांच्याशिवाय हा उपक्रम घडला नसता. त्या श्रील प्रभुपादांना माझा साष्टांग नमस्कार. त्याचप्रमाणे प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या सगळ्या स्लाइड्स तयार केल्या, हा उपक्रम चालू केला, त्यांना सुद्धा माझा साष्टांग नमस्कार. आणि त्याचप्रमाणे ऍडमिन्स, को होस्ट कुमुद माताजी, पल्लवी माताजी आणि मराठीची मोठी टीम आहे की तुम्हाला इकडे माझा चेहरा दिसतोय पण याच्या पाठीमागे मोठी टेक्निकल टीम आहे. त्या सर्वांना आणि पूर्वाताईंना ज्यांच्या घरातून मी क्लास घेते त्या सर्वांना मनापासून धन्यवाद आणि प्रणाम. तर आता आपण चालू करूया. काल आपण 9वा अध्याय आपण काय बघितलं, काय वाचलं या अध्यायात? भगवत ऐश्वर्य ज्ञान. कृष्णाने त्याच्याबद्दल ज्ञान आपल्याला सांगितलं आणि मी ते तुम्हाला सांगितलं की तो गोलोक वृंदावनात पण आहे आणि त्याच वेळी तो आपल्या हृदयात पण आहे. अचिंत्य भेदाभेद तत्व. मग कृष्णाने सांगितलं की तो हे परम गुह्य ज्ञान अर्जुनालाच का प्रदान करतोय. मग त्याच्यानंतर कृष्णाकडे जाण्याचे मार्ग इकडे कृष्णाने सांगितलंय सततम कीर्तयंतो माम. आणि मग अनन्य भक्ती जर करायची असेल तर आपल्याला काय करावं लागतं? मनमना भव मद्भक्तो. सतत आपल्याला कृष्णाचं चिंतन करावं लागतं, त्याची भक्ती करावी लागते, त्यालाच नमस्कार करावा लागतो. तर अशा तऱ्हेने हा अध्याय संपला आणि 10वा अध्याय चालू झाला. तेव्हा अर्जुनाचा प्रश्न होता की कृष्णा मला तुझं सतत चिंतन करायचंय, ते कसं मी करू? शक्य आहे का सतत चिंतन करायला? तर तेव्हा या 10व्या अध्यायामध्ये कृष्ण अर्जुनाला सांगतो की मी सर्वांचा उगम आहे. मग या अध्यायामध्ये जर तुम्हाला कोणी विचारलं की भगवद्गीतेत तुम्ही काय शिकला तर 10वा अध्याय 8वा ते 11वा श्लोक याला चतुर्श्लोकी भगवद्गीता म्हणतात आणि त्यात भगवद्गीतेचं सार आहे ते आपण ऐकणार आहोत आज. मग अर्जुनाने कृष्णाचे सर्वोच्च पद स्वीकारले. अर्जुनाने म्हटलं हो कृष्णा मला माहिती आहे तूच सर्वांचा उगम आहे, तू सर्वश्रेष्ठ आहे, तू सर्व देवांचाही ईश्वर आहेस. तर आणि त्यांनी प्रार्थना केली, त्यांनी खूप छान प्रार्थना केली आहे कृष्णाकडे. आणि आपण पण लक्षात ठेवायचं, वाचून भगवद्गीता बंद नाही करायची. जेव्हा केव्हा आपण मंदिरात जातो, कृष्णाच्या मंदिरात जातो, तेव्हा अर्जुनाने जशी प्रार्थना केलीये तशीच आपण करायची. भली ती संस्कृत मध्ये जरी तुम्ही केली नाही, मराठीतून केली तरी ती कृष्णाला आवडेल. मग भगवान श्रीकृष्ण त्यांच्या विभूतींचे वर्णन करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, हे महाबाहो अर्जुना, पुन्हा ऐक. तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला हे ज्ञान प्रदान करीन जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. आता बघा, एकसारखं कृष्ण अर्जुनाला सांगतो पुन्हा ऐक ऐक. ऐकण्यावर कृष्ण खूप महत्व देतोय. 7व्या अध्यायात, 8व्या अध्यायात, 9व्या अध्यायात हे शब्द आहेत शृणु शृणु शृणु. आणि इकडे कृष्ण श्लोकामध्ये म्हणतोय भुव एव शृणु, म्हणजे पुन्हा एकदा ऐक. तर ऐकण्यावर का बरं महत्व दिलेलं आहे इकडे? आता 3 तऱ्हेने तुम्ही ज्ञान ग्रहण करू शकता. एक मी जरासं म्यूट करते सर्वांना.
एक 3 तऱ्हेने तुम्ही ज्ञान ग्रहण करू शकता. पहिला जो प्रकार आहे ज्याने तुम्ही ज्ञान ग्रहण करू शकता त्याला म्हणतात प्रत्यक्ष प्रमाण. म्हणजे सीइंग इज बिलिव्हिंग. जे काय आपण बघतो की ते खरं आहे. म्हणजे समजा जर आपल्याला कोणी सांगितलं की पाणी 100 डिग्री सेंटीग्रेडला त्याची वाफ होते. मग लगेच आपण ते एक्सपेरिमेंट करून बघतो. त्याला म्हणतात प्रत्यक्ष प्रमाण. म्हणजे त्यावर आपण आपल्या इंद्रियांवर 100% अवलंबून असतो. त्याला म्हणतात प्रत्यक्ष प्रमाण. पण आपली इंद्रिय कशी असतात? परिपूर्ण असतात का? आपली विजन कशी असते? आपल्या कानानी आपल्याला एक ठराविक फ्रिक्वेन्सीज ऐकू येते. त्याच्यावर किंवा खाली आपण ऐकू शकत नाही. तर प्रत्यक्ष प्रमाणाने आपण कृष्णाला जाणू शकत नाही. कारण तो परिपूर्ण आहे आणि आपली इंद्रिय अपूर्ण आहेत. मग दुसरं म्हणजे अनुमान प्रमाण. अनुमान प्रमाण म्हणजे एक्सपिरियन्स. म्हणजे काय की आता समजा जर मी मी स्वयंपाक करते आणि मी बघितली की भाजी एकदम कोवळी आहे आणि ही आता 20 मिनिटात शिजणार आहे आणि मी झाकण उघडून बघितलं नाही भाजी शिजली आहे का. मी गॅस बंद केला आणि भाजी छान शिजली. तर याला म्हणतात अनुमान प्रमाण. म्हणजे एस्टिमेशन. आपल्याला एक्सपिरियन्स असतो आणि त्या एक्सपिरियन्सवर आपण तो अनुमान करतो, एस्टिमेट करतो की हो हे आता ही भाजी शिजलेली आहे. किंवा आपण स्टेशनवर उभे असतो आणि आपल्याला ट्रेनचा आवाज येतो आणि आपण जज करू शकतो की ती किती लांब आहे, जवळ आहे. तर याला अनुमान प्रमाण म्हणतात. अनुमान प्रमाण सुद्धा आपण आपल्या इंद्रियांवर अवलंबून असतो. थोड्या आपल्या एक्सपिरियन्सवर अवलंबून असतो की त्याच्यामध्ये सुद्धा चुकायचे चान्सेस असतात. म्हणून त्यांनी सुद्धा आपल्याला कृष्णाची प्राप्ती होऊ शकत नाही किंवा कृष्णाचं ज्ञान आपण जाणू शकत नाही. मग तिसरा जो प्रकार आहे ज्याने आपण ज्ञान घेऊ शकतो त्याला म्हणतात श्रुती प्रमाण किंवा शब्द प्रमाण. म्हणजे आपण गुरूंकडून ऐकतो, गुरु काय सांगतायत त्या मार्गावर चालतो आणि जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आपल्या हृदयामध्ये परिवर्तन होतं. आणि जेव्हा आपण ज्यांनी कृष्ण तत्व जाणलेलं आहे असे जे प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आहेत त्यांच्यामुळेच आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. म्हणून इकडे कृष्ण अर्जुनाला एक सांगतो, ऐक ऐक. तो असं म्हणत नाहीये की अर्जुना तू एक्सपेरिमेंट कर किंवा तू एकटा जा आणि पुस्तक उघड आणि तू जाण मी कोण आहे, माझ्याकडे कसं जायचं. नाही, कृष्ण सांगतोय त्याला एकसारखं 7व्या अध्यायापासून ऐक ऐक ऐक. हे खूप महत्वाचं आहे. आपण कोणाकडून ऐकतो. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. न मे विदो सुरगणाः प्रभवं न महर्षयः अहम् आदिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही, कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचेही मूळ मीच आहे. पुढचं कंटिन्यू करू माताजी? हो हो. ओके. श्लोक नंबर 3. सर्व मनुष्यांमध्ये मोहरित झालेला जो मनुष्य मला अजन्मा अनादी सर्व जगताचा स्वामी म्हणून जाणतो तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो.
तर आता इकडे कृष्णाने काय सांगितलं की मला कोणी ओळखूच शकत नाही, कारण मी सर्वांचा मूळ आहे. ज्याप्रमाणे मुलांना त्यांच्या आई आणि वडिलांबरोबर आई आणि वडील जे असतात त्यांना आई वडिलांची पूर्ण ग्रास नसते, पण आई वडिलांना आपल्या मुलाला काय हवं नको हे सगळं माहित असतं. आणि आपण आपल्या आई वडिलांचं बघा, आपण जर त्यांच्या वेळेला गेलो, ते कुठे राहत होते, कुठल्या शाळेत जात होते, तर आपण त्यांच्याशी 100% रिलेट करू शकत नाही. बाबा त्यांचं आयुष्य कसं गेलं, किंवा आपले आजी आजोबा, आपले पणजोबा, हे जे वर जसं आपण जाऊ तेव्हा आपण त्यांना ओळखू शकत नाही आणि आपल्याला समजतही नाही बाबा हे त्यावेळेला कसे काय असं आयुष्य जगले, हे आपण समजू शकत नाही. त्याचप्रमाणे कृष्णाने सांगितलंय मी सर्वांचा मूळ आहे. त्याच्यामुळे सर्व देव देवता, सर्व महर्षी हे मला ओळखू शकत नाही, यांना माझ्या ऐश्वर्याची काही कल्पना नाहीये. आणि मग कृष्णाने इकडे एक परत पात्रता दिली आहे की कुठला माणूस पापापासून मुक्त होतो, की जो जाणतो की कृष्ण हा अजा आहे, म्हणजे ज्याला जन्म नाही आहे, जो आधी आहे, जो अनादी आहे, सर्वांचा स्वामी आहे, हा जो जाणतो, फक्त थिअरॉटिकली नाही, प्रॅक्टिकली सुद्धा. म्हणजे जेव्हा माणूस जाणतो की कृष्ण सर्व जगाचा स्वामी आहे, तेव्हा त्याचं वर्तन, त्याचं आचरण एकदम बदलतं. तो कशासाठी जगतो? कृष्णाला आनंद देण्यासाठी जगतो. तर असा जो प्रॅक्टिकली समजतो, असं नाही थिअरीमध्ये आज तुम्हालाही समजलंय, मलाही समजलंय, पण आपलं आचरण कसं आहे त्याच्यावरून कोणी म्हणेल की या बाईला काही भगवद्गीता समजलेली नाहीये. तर कृष्ण म्हणतो असं नाही, की जो तत्वतः जाणतो तोच सर्व पापांपासून मुक्त होतो. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. सप्तर्षी गण आणि त्यांच्या पूर्वीचे 4 महर्षी तसेच मनु म्हणजे मानव जातीचे प्रजापती माझ्या मनापासून निर्मित होतात, म्हणजे माझ्यापासून उत्पन्न होतात आणि विविध लोकांवरील निवास करणारे सर्व जीव त्यांच्यापासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण आपल्याला काय सांगतोय की हे जे 4 मनु सप्तऋषी म्हणजे अत्री, अगस्ती, भारद्वाज, गौतम, विश्वामित्र, वशिष्ठ, जमदग्नी, किंवा 4 महर्षी म्हणजे सनक, सनातन, सनंदन, सनत कुमार, हे सर्व यांचा जन्म माझ्या मनापासून झालेला आहे. तरी देखील ते मला अजून पूर्ण तऱ्हेने ओळखू शकत नाहीत, किंवा ते मला अजूनही जाणू शकले नाहीयेत. हरे कृष्ण. कुमुद माताजी. कृष्ण हरे कृष्ण. एतां विभूति योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सोऽविकल्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योग शक्तीची वास्तविकपणे खात्री पटते, तो अनन्य भक्ती योगामध्ये तत्पर होतो, यात मुळी शंका नाही. हरे कृष्ण. तर आता ही लिटमस टेस्ट आहे, माहितीये की एखादा माणूस भक्त आहे की भक्त नाहीये. लिटमस टेस्ट माहितीये ना, शाळेमध्ये असतो लिटमस पेपर, मग ऍसिड आहे की अल्कली आहे ते आपण जाणू शकतो. तर त्याचप्रमाणे की एखादा माणूस भक्त आहे का, तर त्यासाठी कुठली टेस्ट आहे, तर ही आहे की जो
अनन्य भक्तीमध्ये सदैव तत्पर असतो, सदैव व्यस्त असतो, 24/7. तो कृष्णाबद्दलच बोलतो, कृष्णाबद्दलच ऐकतो, कृष्णाच्या शरण गेलेला असतो, कृष्णालाच नमस्कार करतो. असा जो भक्त आहे तो आपण म्हणू शकतो की असा अनन्य भक्त आहे. आता ज्याप्रमाणे इकडे ही स्लाइड दाखवली आहे बघा, ही कृष्ण आणि बलराम हे दोघही मथुरेमध्ये आलेले आहेत आणि सगळी लोक त्यांच्या दर्शनासाठी आलेली आहेत आणि खूप गर्दी झाली आहे. आणि व्यास मुनींनी भागवतम मध्ये लिहिलेलं आहे की लोक डोंगरावर उभी होती, गच्चींवर उभी होती आणि जेव्हा कृष्ण आणि बलराम मथुरेत आले तेव्हा जणू काही ती लोक स्तब्धच झाली आणि इतकी आकर्षित झाली. ते जे काय काम करत होते ते काम ते अर्धवट सोडून कृष्ण बलरामाकडे बघतच होते आणि खूप गर्दी होती. तरी देखील सर्वांना कृष्ण आणि बलराम दिसत होते. ज्याप्रमाणे आपल्या पृथ्वीवर खूप खूप गर्दी जरी झाली तरी आपल्या सर्वांना जसा सूर्य दिसतोच, कितीही गर्दी झाली त्याचप्रमाणे कृष्ण सर्वांना दिसत होता. आणि सगळे जे मथुरेचे वासी होते ते इतके आकर्षित झाले होते, जणू काही स्तब्ध होऊन ते कृष्णाकडे बघत होते. चला आता आपण चतुर्श्लोकी भगवद्गीता ऐकूया. तुम्हाला कोणी विचारलं भगवद्गीतेत तुम्ही काय शिकला तर हे ऐका. 8वा श्लोक ते 11वा श्लोक. हरे कृष्ण. अहं सर्वस्य प्रभवः मत् सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्वितः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासून उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणापूर्वक मला भजतात. हरे कृष्ण. आता बघा, हे पूर्ण जर तुम्ही भगवद्गीता वाचली तर शेवटी तुम्हाला असं लक्षात येईल की ही भगवद्गीता म्हणजे जणू काही एक प्रेमपत्र आहे जे कृष्णाने आपल्यासाठी लिहिलेलं आहे. कृष्ण आपल्याला सांगतोय की मी असा आहे, तुम्ही मला इकडे इकडे बघू शकाल, मला हे खायला आवडतं, मी या गोष्टींचा स्वीकार करतो आणि तुम्ही काही जरी दिलं, प्रेमाने जरी मला पाणी आणि फळ फूल जरी दिलं, पान जरी दिलं तरी मी त्याचा स्वीकार करतो आणि तुम्ही अशा तऱ्हेने माझी सेवा करू शकाल आणि मीही तुमची सेवा करेन आणि मी तुमच्यासाठी थांबलेलो आहे. मी इकडे इकडे राहतो आणि लवकर माझ्याकडे या बरं का. हे जे जग आहे ना, तुम्ही जिकडे राहता ते दुःखालयम अशाश्वतम आहे. इकडे राहू नका तुम्ही जास्त काळ, माझ्याकडे या, मी तुमची वाट बघतोय. तिकडे सगळी जबाबदारी माझी आहे, मी तुमचं रक्षण करतो, पण लवकर या तुम्ही माझ्याकडे. तर जणू काय भगवद्गीता म्हणजे कृष्णाने लिहिलेलं आपल्याला प्रेमपत्र आहे आणि प्रत्येक जणाला कृष्ण म्हणतोय तुम्ही लवकर या, मी तुमची वाट बघतोय. आता बघा इकडे हा जो 10वा अध्याय 8वा श्लोक आहे. आता इकडे जी चतुर्श्लोकी भगवद्गीता आहे तिकडे कृष्णाने 3 गोष्टी सांगितल्या. एक म्हणजे संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. संबंध म्हणजे कृष्णाने काय सांगितलंय, मी कोण आहे, मी तुमचा माता पिता मीच आहे, मी
हे पूर्ण जग निर्माण केलेलं आहे, तुमचा निर्माता मी आहे, हा संबंध सांगितलेला आहे. जीवात्मा आणि परमात्मा यांच्यामधला संबंध सांगितलाय. मग इकडे कृष्णाने सांगितलंय की सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्तीकर्ता मीच आहे. म्हणजे आपल्याला लक्षात आलं पाहिजे आपलं आणि कृष्णाचं नातं काय आहे. मग जो बुद्धिमान मनुष्य हे पूर्णतः जाणतो, तो काय करतो, भक्तीमध्ये व्यस्त राहतो आणि प्रेमाने कृष्ण नामाचा जप करतो, प्रेमाने कृष्णाची सेवा करतो, भक्ती करतो आणि त्यालाच भजतो. तर इकडे पहिल्या याच्यात संबंध सांगितलेला आहे आणि दुसऱ्या याच्यात अभ्युदय सांगितलाय. अभ्युदय म्हणजे काय, त्या संबंधामध्ये आता कुठलाही संबंध असेल त्याच्यामध्ये एक ऍक्टिव्हिटी असते, तर ती जी ऍक्टिव्हिटी असते, ते जे कार्य असतं त्याला अभ्युदय म्हणतात आणि प्रयोजन म्हणतात. आणि प्रयोजन म्हणजे गोल, म्हणजे ते जे तुम्ही कार्य करता तर त्याचा गोल काय आहे. आता श्रील प्रभुपाद एक उदाहरण देतात बरं का, की एक मुलगा आणि मुलगी यांचं लग्न झालं. आता त्यांच्यामध्ये संबंध तयार झाला की तू माझा नवरा आहेस किंवा मी तुझी बायको आहे. ते नवरा आणि बायको म्हणून लग्न झाल्यानंतर राहतात. मग अभ्युदय, अभ्युदय म्हणजे ऍक्टिव्हिटी. ते लग्न झाल्यानंतर आपल्या जबाबदाऱ्या ज्या आहेत, प्रत्येक जण तो जबाबदारी पाहतो. नवरा म्हणतो की मी जाऊन पैसे कमवीन, बायको म्हणते ठीक आहे मी घराची काळजी घेईन. म्हणजे आता मी हे बोलते हे जरा जुन्या काळचं झालं. आता जरा जास्त रिस्पॉन्सिबिलिटीज असतात की मुलगा म्हणतो मीही काही दिवस स्वयंपाक करीन, बायको म्हणते मी काही दिवस स्वयंपाक करीन. हे असे आता जरा रिस्पॉन्सिबिलिटीज वेगवेगळ्या झालेल्या, पण जबाबदारी असते दोघांची आणि ती जबाबदारी दोघंही वाटून घेतात. मग त्याचं प्रयोजन काय असतं की आपला एक छान परिवार असू दे, मुलं असू दे आणि त्या मुलांना सुद्धा आपण कृष्ण भावना भावित जीवन जगण्यासाठी जे काय ज्ञान लागेल ते आपण त्यांना द्यायचं आणि कृष्ण भक्त करायचं. हे प्रयोजन झालं. हे श्रील प्रभुपादाने उदाहरण दिलंय. आणि एक उदाहरण त्यांनी दिलेलं आहे की आता समजा जर एक माणूस असेल आणि त्याच्या छातीत दुखायला लागलं, तर तो काय करतो, शेजारी पाजारी मित्रांना फोन करतो, अरे रे माझ्या छातीत खूप दुखायला लागलं. मग ते मित्र नातेवाईक म्हणतात की आम्हाला एक चांगला कार्डिओलॉजिस्ट माहिती आहे, तू त्याच्याकडे जा आणि तुझी तपासणी कर. मग हा म्हणतो बरं, गुगल करतो आणि बघतो हा कुठला कार्डिओलॉजिस्ट आहे, टायमिंग काय आहे, कुठलं हॉस्पिटल वगैरे आणि रिव्ह्यूज वगैरे बघतो आणि मग ठरवतो ठीक आहे मी जातो. आता त्यांनी संबंध जो आहे तो जोडला एका कार्डिओलॉजिस्ट बरोबर. आता तो त्या कार्डिओलॉजिस्ट कडे जातो. आता अभ्युदय, आता तो कार्डिओलॉजिस्ट पण हा पेशंट त्याच्याकडे कशाला आला, त्याची काय तक्रार आहे, त्याचं सगळं डायग्नोसिस करतो आणि त्याला प्रिस्क्रिप्शन लिहून देतो की तू ही औषधं घे, असं असं डाएट ठेव, असं एक्सरसाइज कर. आणि ही ऍक्टिव्हिटी झाली, हा अभ्युदय झाला. आणि प्रयोजन काय आहे की त्या पेशंटला त्याचं आरोग्य परत मिळालं पाहिजे, हे त्याचं प्रयोजन आहे. तर त्याचप्रमाणे इकडे सुद्धा संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन आहे. आता आपण बघूया पुढचा श्लोक. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मच्चित्ता मद्गता प्राणाः बोधयन्त परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. हरे कृष्णा. हरे कृष्णा. माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात. त्यांचे जीवन माझ्या सेवेसाठी पूर्णपणे समर्पित आहे आणि त्यांना नेहमी एकमेकांना ज्ञान देऊन
आणि माझ्याबद्दल बोलण्यातून खूप समाधान आणि आनंद मिळतो. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण आता काय सांगतोय की अभ्युदय सांगतोय की माझे जे भक्त असतात ते काय करतात, ते माझ्याबद्दल एकसारखे बोलतात. आणि इथपर्यंत कृष्ण थांबलेला नाहीये, तो सांगतोय त्यांना माझ्याबद्दल बोलून खूप समाधान आणि आनंद मिळतं. तर कृष्णाबद्दल बोलण्याने आनंद का मिळतो? कारण आनंदाचा उगम हा कृष्णापासूनच होतो, म्हणून आनंद मिळतो. बघा, तुम्ही भौतिक काही जर बोलला तर समाधान आनंद मिळणार नाही. आज तुम्ही न्यूजपेपर बघा, वाचा, तुम्ही टीव्ही लावा, आता ते शिवसेनेची सगळी ती ड्रामा चाललेली आहे, ते ऐकून आपल्याला काय आनंद होतो, म्हणजे थोडासा आनंद होईल. कारण आपल्या आपण म्हणतो की हे या लोकांनी सरकार कसं केलं किंवा या पार्टीला फसवलं किंवा पण तो काही खरा आनंद नाहीये बरं का. तर जे काय आपण टीव्ही मध्ये बघतो, न्यूजपेपर मध्ये वाचतो, हे सगळं कुठलाही आनंद देत नाही आपल्याला ना. त्यातून दुःख होतं किंवा दुःख नाही झालं तर समाधान तर मिळतच नाही, आणि असा विचार करतो, अरे जग हे कुठे चाललंय असा. पण कृष्णाबद्दल नेहमी बोलल्याने आपल्याला समाधान आनंद मिळतो. तर त्याचे जे भक्त आहेत ते कृष्णाबद्दलच बोलतात. आणि कृष्ण काय करतोय, अभ्युदय म्हणजे ऍक्टिव्हिटी दोघांची आहे, पेशंटची पण आहे आणि डॉक्टरची पण आहे. मग कृष्ण काय करतो, तो सुद्धा त्याच्या शुद्ध भक्तांचा विचार करत असतो की माझ्या शुद्ध भक्तांना काय कमी आहे, मी त्यांचं रक्षण कसं करू. आणि तो एकसारखा त्याच्या भक्तांबद्दल विचार करत असतो, त्याचे भक्त एकसारखं त्याच्याबद्दल बोलत असतात. हा अभ्युदय झाला. इकडे बघा, हा जो डान्स आहे याला स्वामी डान्स म्हणतात. आवाज नाहीये माताजी. साऊंड नाहीये का? नाही नाही. बरं, ऐकू येतंय? किती आनंद दिसतोय बघा चेहऱ्यावर. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. बघितलं किती आनंदाने नाचत होते, आणि चेहऱ्यावर बघा काय त्यांचा आनंद होता, आणि किती चेहरे तेजस्वी आणि फुलले होते. तर हा खरा आनंद आहे बरं का. हरे कृष्णा, कुमुद माताजी. हरे कृष्णा. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन माम् उपयान्ति ते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जे प्रेमाने माझी सेवा करण्यासाठी सतत समर्पित असतात त्यांना मी समज देतो की ते माझ्याकडे येऊ शकतात. हरे कृष्ण. आता हे बघा इकडे हा पण अभ्युदय आहे, हा ऍक्टिव्हिटी आहे. आता भक्त काय करतो,
कृष्णाची प्रेमाने सेवा करतो, प्रेमाने त्याला जेवण देतो आणि त्याची स्तुती करतो, इतरांना कृष्णाबद्दल सांगतो. तर प्रेमाने भक्त कृष्णाची सेवा करतात सतत. मग कृष्ण काय करतो त्याची पण ऍक्टिव्हिटी असली पाहिजे ना. डॉक्टर पेशंट, लक्षात ठेवा की पेशंट गेलेला आहे, त्यालाही ऐकावं लागतं. डॉक्टरांनी काही प्रिस्क्रिप्शन लिहून दिलंय आणि डॉक्टरालाही डायग्नोसिस करावा लागतं ना. मग इकडे कृष्ण काय करतो? कृष्ण अशा भक्तांना समज देतो ज्याने ते त्याच्याकडे जाऊ शकतात. म्हणजे हा 10वा श्लोक पण इकडे अभ्युदय किंवा ऍक्टिव्हिटी सांगितलेली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तेषाम् एवानुकम्पार्थम् अहम् अज्ञानजं तमः नाशयात्म्यात्मभावस्थः ज्ञानदीपेन भास्वता. कृष्ण, हरे कृष्ण. त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे कृष्ण. तर आता इकडे बघा, त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठी जे कृष्णाचे भक्त आहेत, जे त्याची प्रेमाने सेवा करतात, ते कृष्णाला अतिशय प्रिय आहेत. मग कृष्ण काय करतो? त्याच्यावर विशेष अनुग्रह करतो. याला इंग्लिशमध्ये म्हणतात कॉजलेस मर्सी. म्हणजे अनुग्रह करण्यासाठी काही कारण नाही लागत. आपली इतकी पाप असतात की खरं म्हटलं तर हा विशेष अनुग्रह झाल्याशिवाय आपल्या हृदयामध्ये ज्ञानाचा प्रकाश दिसतच नाही. तर आता श्रील प्रभुपादांनी एक छान उदाहरण दिलंय. हा शब्द समजायला विशेष अनुग्रह किंवा कॉजलेस मर्सी, की एक माणूस असेल आणि त्यांनी कोणाचा तरी खून केला. आता खून केल्यावर याला फाशीची शिक्षा होते, ज्यांनी खून केलाय त्याला. हे मनुसंहितेत दिलेलं आहे लाईफ फॉर लाईफ. आणि त्याप्रमाणेच हे आपलं जे इंडियन लॉ आहे ना, इंडियन पिनल कोड, त्या आधारावर हे सगळं आहे की आता खून केलाय ना, ज्या माणसाने खून केलाय त्याला फाशी होणार. मग आता त्यांनी तर पाप कर्म केलाय, खून केलाय आणि मग हा कोर्टात जातो. कोर्टात गेल्यावर त्याला होते शिक्षा फाशीची. मग हायकोर्टात, सुप्रीम कोर्ट पण तेच सांगतं की तुला आता फाशी होणार आहे. मग असा जो माणूस आहे तो प्रेसिडेंटकडे जाऊ शकतो, प्रेसिडेंटला मर्सी पिटिशन देऊ शकतो आणि सांगू शकतो मला खरंच माफ कर, मला क्षमा कर, मी रागाच्या भरात असं केलं, पण मला फाशी नको. तर प्रेसिडेंट ते मर्सी पिटिशन एक्सेप्ट करू शकतो आणि त्याची फाशी, तो म्हणू शकतो याला फाशी देऊ नका, याला जन्मठेप द्या, याला लाईफ इम्प्रिझनमेंट द्या, जन्मठेप द्या, तुम्ही याला फाशी नका देऊ. म्हणजे काय होतं? तो जो प्रेसिडेंट असतो त्याचा विशेष अनुग्रह होतो. या माणसावर अनुग्रह करण्यासाठी कारणच नसतं काही. समजलं? तर आपल्यावर पण विशेष अनुग्रह होण्यासाठी किंवा कॉजलेस मर्सी, जे आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, खरं म्हटलं तर आपल्याला काही कारण नसतं अशी आपल्यावर अनुग्रह कृपा होण्यासाठी, पण हे फक्त कृष्णच करू शकतो. कॉजलेस मर्सी, विशेष अनुग्रह. का? कारण तो करुणा सिंधू आहे आणि त्याला आपण हवे आहोत, त्याचा आपल्यावर खूप प्रेम आहे. आणि मग जेव्हा त्याचा विशेष अनुग्रह होतो तेव्हा मात्र आपल्या हृदयातला अंधकार किंवा अज्ञान आहे ते नष्ट होतं आणि ज्ञानाचा उगम होतो. आता आपण ऐकूया की अर्जुन आहे आता तो कृष्णाची प्रार्थना कशी करणार आहे. आणि मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही सुद्धा रोज कृष्णाची अशीच प्रार्थना करा. भगवद्गीता आपल्याला वाचून पुस्तक बंद नाही करायचंय, आपल्याला सुद्धा कृष्णाची स्तुती करायची आहे.
कुमुद माताजी. हरे कृष्ण. अर्जुन उवाच परं ब्रह्म परं धाम पवित्रं परमं भवान् पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदैवम् अजं विभुम् आहोस्त्वां ऋषयः सर्वे देवर्षि नारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषि मे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहात. तुम्ही शाश्वत, दिव्य, आदिपुरुष, अजन्मा, विभू आहात. नारद, असित, देवल आणि व्यास यांच्यासारख्या महर्षींनी तुमच्याबद्दलच्या या सत्याला पुष्टी दिली आहे आणि आता स्वतः तुम्हीही मला तेच सांगत आहात. हरे कृष्ण. आता बघा इकडे परत अर्जुनाने सांगितलंय तुम्ही शाश्वत दिव्य आदि पुरुष आहात. म्हणजे कृष्ण कोण आहे? तो पुरुष आहे. आदि पुरुष म्हणजे आपल्या सर्वांच्याही अगोदर कोण होता? तर कृष्ण होता. इकडे कुठेही अर्जुनाने म्हटलेलं नाही तू शक्ती आहेस, तू प्रकाश आहेस, तू नाद आहेस, तू एनर्जी आहेस. नाही, त्यांनी क्लिअरली सांगितलंय, स्पष्ट शब्दात सांगितलंय की तुम्ही शाश्वत दिव्य आदि पुरुष आहात. म्हणजे की काय? कृष्णाला रूप आहे. समजलं? तो निराकार नाहीये, त्याला रूप आहे, आपल्यासारखंच रूप आहे. ते कसं आहे रूप? शाश्वत आहे आणि दिव्य आहे. आणि आता कोणी म्हणेल की अर्जुनानी हो कृष्णाची इतकी स्तुती केली की तुम्हीच पुरुषोत्तम भगवान आहात, तुम्ही परमधाम आहात, परम पवित्र, परम सत्य आहात. तर नॅचरली कृष्ण अर्जुनाचा सखा आहे. ते दोघही अगदी खूप छान जिवलग मित्र आहेत. एक मित्र दुसऱ्या मित्राची स्तुती करणारच करणार, यात काय आहे मोठं? म्हणून इकडे कृष्णाने सांगितलंय की नारद, असित, देवल, व्यास हे सर्व ऋषी आहेत. हे देखील तुमच्याबद्दल असंच बोलतात की तुम्ही परम ब्रह्म, परम धाम, परम पवित्र आहात. म्हणजे इकडे अर्जुनाला सांगायचंय फक्त मी म्हणत नाहीये असं, हे इतर ऋषी सुद्धा तुमच्याबद्दल असं बोलतात. मग श्रील प्रभुपाद म्हणतात की अशा तऱ्हेने आपण शास्त्र जी आहे ती समजू शकतो. म्हणजे जेव्हा आपण शिकवतो, जेव्हा आपण कोणालाही सांगतो की कृष्ण हा सर्वश्रेष्ठ आहे, तेव्हा नुसतं बोलायचं नाही, त्याच्याबरोबर तुम्ही एव्हिडन्स दिला पाहिजे की कुठल्या उपनिषदात, कुठल्या पुराणात, कुठला श्लोक नंबर किंवा भागवतम मध्ये कुठला स्कंद, कुठला अध्याय, कुठला श्लोक आहे, हे बोलून तुम्ही सांगितलं पाहिजे की असं असं या शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे. ज्याप्रमाणे अर्जुनानी असित, देवल, व्यास, नारद या लोकांना, या महर्षींना त्यांनी कोट केलेलं आहे की ते सुद्धा असं म्हणतायत. त्याच अनुषंगाने आपण सुद्धा शिकलं पाहिजे की आपण नुसतं बोलायचं नाही, हो मला समजलं कृष्ण सर्वश्रेष्ठ आहे. आपण सुद्धा प्रूफ दिलं पाहिजे की अमका अमका स्कंद, अमका अध्याय आणि अमका अमका श्लोक नंबर. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सर्वमेतत् ऋतं मन्ये यन्मावदसि केशव नहि ते भगवनं व्यक्तिं विदुर्देवान दानवः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे कृष्ण, तुम्ही जे सर्व मला सांगितले आहे ते मी पूर्णतया सत्य मानतो. हे भगवान, देवता तसेच दानव तुमचे व्यक्तित्व जाणू शकत नाहीत. श्लोक नंबर 15. हे पुरुषोत्तम, हे भूतभावन, हे भूतेश, देवाधिदेव,
हे जगतपते, खरोखर तुम्हीच केवळ आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. हरे कृष्ण. आता बघा इकडे कृष्ण म्हणतोय, इकडे अर्जुन कृष्णाला सांगतोय, हो कृष्णा तू सर्वश्रेष्ठ आहेस आणि तूच तो वेगवेगळ्या शब्दाने कृष्णाला संबोधतोय. पुरुषोत्तम, भूतेश, देवादिदेव, जगतपते. तर वेगवेगळ्या शब्दाने तो का कृष्णाला संबोधतोय? कारण त्याला खूप आनंद झाला, त्याला खूप आनंद झालाय आणि म्हणून तो परत परत तेच बोलतोय. परत परत बघा, तुम्ही जे सर्व मला सांगितलंय ते मी पूर्णतया सत्य मानतोय आणि खरोखरच तुम्हाला देव किंवा दानव हे कोणीही ओळखू शकत नाही. तर कृष्णाला अर्जुन वेगवेगळ्या शब्दांनी हाक मारून आपला आनंद व्यक्त करतोय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे योगेश्वर कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे? हे भगवान, कोणकोणत्या विविध रूपात मी तुमचे स्मरण करावे? श्लोक नंबर 18. हे जनार्दन, कृपया आपल्या योग शक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणाची रसस्वादन करण्याची इच्छा होते. हरे कृष्ण. आता बघा इकडे कृष्णाचा अर्जुनाचा प्रश्न आहे की मी तुमचे निरंतर चिंतन कसे करू, मी तुम्हाला कसे जाणू, कोणत्या विविध रूपात मी तुमचे स्मरण करू. आता हा प्रश्न मेन आहे अर्जुनाचा, पण तो अर्जुनाने विचारायच्या अगोदर डायरेक्ट विचारला का? तर इकडे भगवद्गीता आपल्याला शिकवते की आपण कृष्णाकडे प्रार्थना सुद्धा कशी करायची. पहिल्यांदा आपण कृष्णाची स्तुती करायची की तूच परम ब्रह्म आहेस, परम धाम आहेस, परम पवित्र, परम भवान, तूच शाश्वत पुरुष आहेस, दिव्य आदि पुरुष, अजन्मा विभू आहे. आणि मग इकडे जे कृष्णाचे शुद्ध भक्त आहे त्यांची सुद्धा नावं अर्जुनाने घेतली आहेत, कारण आपल्या शुद्ध भक्तांचा ऐकल्याबद्दल, त्यांची नावं ऐकल्यावर कृष्ण आनंदित होतो. तर आपण सुद्धा अशीच प्रार्थना केली पाहिजे. पहिल्यांदा स्तुती करायची, कृष्णाच्या शुद्ध भक्तांची नावं घ्यायची, मग परत कृष्णाला वेगवेगळ्या नावाने संबोधायचं आणि मग कृष्णाला आपला प्रश्न विचारायचा आणि म्हणायचं, कृष्णा आता मी तुझ्याकडे यायला निघालेले, तर मला तुझं निरंतर चिंतन करायचंय, ते स्मरण मी कसे करू असं. आणि मग अर्जुनाने सांगितलंय. आता हा जो 10.18 श्लोक आहे हा चेक पॉइंट आहे बरं का आपल्यासाठी, की खरोखर आपण शुद्ध भक्त आहोत का, इकडे चेक करू शकता. इकडे अर्जुनाने काय सांगितलंय की मी तुमच्याबद्दल श्रवण करून कधीच तृप्त होत नाही, मी जितकं जितकं तुमच्याबद्दल अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या श्रवणाची आणिक इच्छा होते. तर इकडे बघा हा आपल्यासाठी चेक पॉइंट आहे, आपण शुद्ध भक्त आहोत का. आपल्याला आपण आता टाइम कडे बघतोय का, किती वाजले, क्लास संपायला किती वेळ आहे, आणि की आता परत उद्या ना, आता रविवारी मला अमक्या ठिकाणी बाहेर जायचंय, मी क्लासला येणार नाही. 18 दिवस रोज या बाई 1.25 तास 1.5 तास बोलत असतात. कंटाळा येतोय का मला. हा आपला चेक पॉइंट आहे की मी आता जॉब करायला सुरुवात केलीये, मी 4 माळा करते, 16 माळा काही शक्य नाहीये मला. तर हा आपला चेक पॉइंट आहे की आपण खरोखरच भक्त आहोत का. अजून अजून आपल्याला कृष्णाबद्दल ऐकावंसं वाटतं का. माताजी मी आता येते माताजी मी. बरं, हरे कृष्ण. हरे कृष्ण.
पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 19. श्री भगवान म्हणाले, ठीक आहे, मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तीबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्यांचे मी कथन करीन, कारण हे अर्जुन माझे ऐश्वर्य अनंत आहे. हरे कृष्ण. तर आता बघा, तुम्ही हात वर करा, मी तुम्हाला अनम्यूट करते आणि तुम्हाला प्रश्न विचारते बरं का. ती उत्तर मला तुम्ही अनम्यूट करू शकता आणि मी तुम्हाला प्रश्न विचारते. आता कृष्ण त्याच्या ऐश्वर्याबद्दल सांगणार आहे, तो कुठे कुठे आहे आणि कोण कोण आहे. आता तुम्ही मला सांगा की इकडे हे कोण आहेत. हात वर करा किंवा बोला, हे कोण आहेत. नारद मुनी. बरोबर. तर सर्व ऋषींमध्ये कृष्ण नारद मुनी आहेत. आता नारद मुनीच्या पाठीमागे जो पक्षी आहे तो कोण आहे. इतरांनी पण उत्तर द्या. गरुड. गरुड आहे. तर सर्व पक्ष्यांमध्ये कृष्ण गरुड आहे. मग आता इकडे ही तुम्हाला गाय दिसते, या गायीचं नाव सांगू शकाल का तुम्ही. ही कोण आहे. कामधेनू. बरोबर, कामधेनू. तर सर्व गायींमध्ये कृष्ण कामधेनू आहे. मग इकडे हा कोण आहे सांगू शकाल. अर्जुन. बरोबर. अर्जुन. सर्व पांडवांमध्ये कृष्ण अर्जुन आहे. मग हे कोण आहेत. ऋषी मुनी. हो, पण त्यांचं नाव काय आहे. व्यासदेव. बरोबर. हे जे आहेत हे व्यासदेव आहे, ज्यांनी सर्व पुराण लिहिली, शास्त्र लिहिली, उपनिषद लिहिली. व्यासदेव म्हणजे स्वतः कृष्णच आहे असं कृष्णानेच सांगितलेलं आहे. हा मुलगा कोण आहे. प्रल्हाद. बरोबर, प्रल्हाद. या माशाचं नाव काय आहे. कोण सांगेल. देवमासा. सर्व मास्यांमध्ये कृष्ण देवमासा आहे. हा कोण आहे इकडे जो मोरावर बसलेला आहे तो. कार्तिकेय. बरोबर. सर्व सेनापतींमध्ये कृष्ण म्हणतो की मी स्कंद आहे किंवा कार्तिकेय. बरं. हा कोण आहे इकडे. इंद्रदेव. नाही. हा वरुण देव आहे. बरं. हा कोण आहे ज्याच्या हातात एक दंड आहे, एक काठी आहे. हा कोण आहे. यम. बरोबर. यम. हा यमदेव आहे. हा प्राणी कोण आहे. सिंह. सर्व प्राण्यांमध्ये कृष्ण सांगतो मी मृगेंद्र आहे. हा जो आहे याचं नाव काय आहे. कालसर्प. कालसर्प नाही. कोण आहे हा. कालियामर्दन. नाही. वासुकी. सर्व सर्पांमध्ये तो वासुकी आहे. आणि हे कोण आहे. विष्णू भगवान. करेक्ट. वासुदेव. आणि पाठीमागे काय आहे. करेक्ट, शेषनाग. शेषनाग. सर्व नागांमध्ये शेषनाग म्हणजे मी आहे असं कृष्ण सांगतो. मग आता इकडे हा कोण आहे. ज्याच्या हातामध्ये खूप धन आहे किंवा बरोबर. हा कोण आहे. चित्ररथ. बरं का. हा चित्ररथ आहे. हा गंधर्वांमध्ये मुख्य गंधर्व हा आहे. मग या हत्तीचं नाव काय आहे. ऐरावत. बरोबर. आणि ऐरावतावर कोण बसलेला आहे.
करेक्ट. इंद्र सर्व देवांमध्ये इंद्र हा कृष्ण आहे. बरं, इकडे कोण आहे? महादेव. बरोबर, महादेव. या घोड्याचं नाव काय आहे? उच्चैश्रवा. बरोबर. आणि हा कोण आहे इकडे? चंद्र. चंद्र. सर्व तारांमध्ये मी चंद्र आहे असं कृष्णाने सांगितलं. सर्व शब्दांमध्ये मी ओंकार आहे. आणि हे कोण आहे तिकडे? हे कोण आहे? गौतम बुद्ध. नाही, कपिल मुनी. कपिल मुनी. आणि हे कोण आहे इकडे? श्रीराम. श्रीराम. बरोबर, प्रभू श्रीराम. रामचंद्र. सर्व शस्त्र धारण करण्यापैकी प्रभू रामचंद्र मी आहे असं कृष्णाने सांगितलंय. तर हे सगळे हे सर्व कृष्णाचं ऐश्वर आहे. हे तुम्ही नीट डिटेल मध्ये आम्ही PDF पाठवू, तेव्हा तुम्ही हे नीट प्रत्येक वाचा. सर्व दिलेलं आहे. मी कोण आहे? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 39. शिवाय हे अर्जुना, मी सर्व अस्तित्वाची उत्पत्ती करणारा बीज आहे. असे कोणतेही अस्तित्व नाही, हलणारे किंवा न हलणारे, जे माझ्याशिवाय अस्तित्वात असू शकते. श्लोक नंबर 40. हे परंतप, माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतींचे केवळ सूचक आहे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने काय सांगितलं? मीच ही सर्व सृष्टी उत्पन्न केलेली आहे. सर्व काही हलणारे किंवा न हलणारे, चल अचल, हे सर्व या सर्वांचा निर्माता मीच आहे. आणि मी तुला या ज्या माझ्या दिव्य विभूत्या सांगितलेल्या आहेत त्या असीमित आहेत. तू मोजू शकणार नाहीयेस, म्हणून मी केवळ तुला एक झलक दाखवलेली आहे असं म्हणून कृष्णाने आपल्या सर्व विभूत्यांचं दर्शन अर्जुनाला दाखवल्यावर आता कृष्ण त्याला एक प्रश्न विचारतो. हरे कृष्ण. तोच आहे का श्लोक? श्लोक नंबर 41. बरोबर आहे माताजी. हा, आता 42. 41 झालाय का? माताजी 40 झाला होता आधी. बरं, एक मिनिट. मी जरा हा वाचते. 41 आहे ना? यत् यत् विभूति मत्सत्वं श्रीमत् ऊर्जितम् एव वा तत् तत् एव अवगच्छ त्वं मम तेजोंश संभवम्. हरे कृष्ण. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एका स्फुल्लिंगातून उत्पन्न झाल्या आहेत, हे तू जाण. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण काय सांगतोय की जणू काय एक ठिणगीपासून हे माझं सगळं ऐश्वर निर्माण झालेलं आहे, हे तू जाण. म्हणजे तुझ्या कल्पनेच्या बाहेर आहे की माझं ऐश्वर काय आहे याची तू कल्पना करू शकत नाहीस. आता हा शेवटचा श्लोक आहे. अथवा बहुनैतेन किन्यातेन तवार्जुन विष्टभ्याहम् इदं कृत्स्नम् एकांशेन स्थित जगत्. हरे कृष्ण. परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एका अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. हरे कृष्ण. आता उलटा प्रश्न कृष्ण अर्जुनाला विचारतो की एवढ्या सगळ्याची आवश्यकता काय होती, माझं सगळं ऐश्वर्य बघण्याची वगैरे, आणि इतक्या ज्ञानाची काय आवश्यकता आहे? मी तुला परत सांगतो की केवळ एकाच अंशाने मी संपूर्ण विश्व व्यापून
धारण करून राहिलो आहे. म्हणजे कृष्ण म्हणतो मी सर्वत्र आहे आणि इतकं तुला डिटेलमध्ये काय गरज आहे, म्हणजे इतकं ज्ञान कशाला पाहिजे, तू माझी भक्ती कर आणि तुला माझी अगदी सहजरित्या प्राप्ती होईल. आता आपण काय शिकलो आज, की कृष्ण कोण आहे. कृष्ण आपल्या सर्वांचा उगम आहे आणि मग भगवद्गीतेचा सार संबंध आपला कृष्णाबरोबर काय आहे, अभ्युदय, की त्या संबंधात आपलं कार्य काय आहे आणि कृष्ण सुद्धा काय करतो, आणि प्रयोजन, प्रयोजन म्हणजे कृष्ण प्राप्ती. हे भगवद्गीतेचा सार आपण 8व्या ते 11व्या श्लोकात शिकलो, ज्याला चतुर्श्लोकी भगवद्गीता म्हणतात. मग आता अर्जुनाला प्रश्न विचारायचा होता, की मी तुझे सतत चिंतन कसे करू, मला सांग म्हणून. पण अर्जुनाने प्रश्न तो डायरेक्टली विचारला नाही. तर आपण पण लक्षात ठेवायचं, आपण जेव्हा मंदिरात जातो आपल्याला सुद्धा काही गोष्टी पाहिजे असतात किंवा आपल्याला सुद्धा मार्गदर्शन हवं असतं, तर डायरेक्टली प्रश्न विचारायचा नाही. पहिल्यांदा आपण कृष्णाची स्तुती करायची, त्याच्या शुद्ध भक्तांबद्दल काही बोलायचं आणि मग आपला प्रश्न त्याच्या समोर मांडायचा. आणि मग भगवान श्रीकृष्ण त्यांच्या विभूतीचे वर्णन करतात आणि मग शेवटी कृष्ण अर्जुनाला विचारतो, की तुला या ज्ञानाची गरजच काय आहे, म्हणजे की तू फक्त भक्ती कर, हे ज्ञान, माझं ऐश्वर याच्या पाठी न बघता न लागता साधी सरळ भक्ती कर. आता मी रेकॉर्डिंग बंद करते आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते घेते.